नमस्कार. तुम्हाला वारंवार सर्दी होत असेल, सकाळी उठल्याबरोबर शिंका येत असतील, यासोबतच तुमचं नाक चोंदलेलं राहत असेल, सतत नाकातून पाणी येत असेल, घसा बसलेला असेल किंवा छातीमध्ये कफ जमा असलेला, हा सर्व कफ आणि घसा मोकळा होण्यासाठी अत्यंत सोपा उपाय. ह्या ज्या पाकळ्या पाहत आहात, यातील एक पाकळी तोंडामध्ये ठेवा. चावून न घेता नॉर्मल त्यामध्ये चावा, तसेच ठेवा. नाक याने मोकळे होते. यासोबतच तुमच्या छातीमध्ये कफ जमा झालेला असेल, सर्दी वारंवार होत असेल, अशा व्यक्ती 1 चमचा तूप यामध्ये घ्यायचं आहे. या तुपामध्येच या लसणाच्या 5 पाकळ्या आपणास कढायला टाकायच्या आहेत. ह्या कडलेल्या ज्या पाकळ्या आहेत मित्रांनो, या पाकळ्या आपणास सकाळी उठल्याबरोबर अनुशापोटी खायच्या आहेत. असं केल्याने सर्दी मोकळी होते, कफ पूर्ण पातळ होतो आणि हे जे तूप आहे छातीवरती आपणास लावायचे आहे. छातीतीलही कफ याने पूर्ण मोकळा होतो. करा हा उपाय आणि आजच्या व्हिडिओच्या माहितीस एक लाईक नक्की करा.